हे बघ भावा, मी दरवर्षी तुझ्या गावी येतो, या वर्षी तुला माझ्या गावी यायचं. अरे कुठे म्हणजे काय, आपलं गाव म्हणजे कुडाळ. कुडाळला तुला यायचं, मला काही एक ऐकायचं नाही. कुडाळ? एक मिनिट, तुझं गाव कुडाळ आहे? हो. अरे माझं पण गाव कुडाळ आहे. काय सांगतो? अरे भावा, कुडाळ कुठे? पिंपळवण. पिंपळवण कुठे ऐकलं नाही रे. आणि तू? मी कुडाळकर हायस्कूलच्या शेजारी. कुडाळकर हायस्कूल? अरे काजू फॅक्टरी आहे ना थय. कुडाळ मध्ये आणि काजू फॅक्टरी नाही रे, कंदी पेढ्या असतील. कुडाळ कंदी पेढे? हा, आता ते पण सुरू केली असती. बरं, 19 तारखेला येतोच ना? अरे मोठा कार्यक्रम आहे. मग दशावताराचा मोठा कार्यक्रम. दशावतार ते काय असतं? अरे पण 19 तारखेला तर लावणी आहे. लावणी? लावणीची कार्यक्रम तर कधीच झाली. आधी नांगरणी झाली, मग पेरणी झाली, मग आम्ही सगळ्यांनी शेतात मिळून लावणी केलं. ती लावणी नाही, नाचायची लावणी. नाचायची लावणी आणि कुडाळ? हा. नक्की तू कुठल्या कुडाळ बद्दल बोलतोयस रे? सातारच्या. आणि तू? कोकणातल्या. यायचं बेन.